या लेक्चर पासून nomenclatures of aliphatic compound बनवतो. Nomenclatures of aliphatic compound. Aliphatic compound. आता nomenclature बघण्यापूर्वी जस्ट एक aliphatic compounds means काय ते तुम्हाला सांगतो. सो aliphatic hydrocarbons आपण बघणार आहोत. Hydrocarbons. Missing hydrocarbons. Aliphatic compounds means aliphatic hydrocarbons means the compounds which are open chain compounds. These are open chain compounds. Open chain compound. Containing only carbon and hydrogen. Okay. Aliphatic hydrocarbon means the open chain compounds containing only carbon and hydrogen. Important term हे लक्षात ठेवायचं. ज्या कंपाऊंड मध्ये कार्बन हायड्रोजन असतील त्यांना आपण जनरली हायड्रोकार्बन म्हणत असतो. कारण त्याच्यात हायड्रोजन आणि कार्बन असल्यामुळे त्यांना हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. एखादा तुम्हाला कोणी विचारलं की व्हॉट इज मीन बाय हायड्रोकार्बन तर जनरली सांगू टाकायचं कंपाऊंड विच कंटेन्स हायड्रोजन अँड कार्बन नोन ॲज हायड्रोकार्बन. फॉर एक्झाम्पल इथं वन माहिती असेल CH4 मिथेन हायड्रोकार्बन C2H5OA C2H5 C2H6 ओके अगेन हायड्रोजन कार्बन बेन्झीनचं स्ट्रक्चर काढलं हायड्रोकार्बन cyclohexaneचं स्ट्रक्चर काढलं हायड्रोकार्बन. So these all are hydrocarbon, those molecule which contains only carbon and hydrogen known as hydrocarbon. आता हे जे काही हायड्रोकार्बन्स असतात क्लासिफिकेशन ऑफ हायड्रोकार्बन्स अलिफॅटिक हायड्रोकार्बन बरं का आपण ते बघतोय. आता त्यात फर्स्ट आपण क्लास बघणार आहोत दॅट इज अल्केन. अल्केन्स कोणाला म्हणायचं. सो जनरली त्यांना आपण पॅराफिन्स पण असं म्हणतो. जे तुम्ही बॉइलिंग पॉइंट मेल्टिंग पॉइंट साठी जे लिक्विड्स वापरतात ना ते अल्केन असतात हायर अल्केन असतात ऍक्च्युअली. सो नाउ दे आर सॅच्युरेटेड कंपाउंड. सॅच्युरेटेड मीन्स ओनली दे कंटेन अ सिंगल बॉन्ड. त्याच्यात सिंगल बॉन्ड असतो मल्टिपल बॉन्ड प्रेझेंट नसतो. दॅट मीन्स ओनली सिंगल बॉन्ड. ओके त्यांच्यात फक्त सिंगल बॉन्ड प्रेझेंट असतो. मग ह्या मॉलिक्युलचा जनरल फॉर्म्युला आपल्याला लिहायचा. द जनरल फॉर्म्युला is that is CnH2n plus 2 where आता इथं n is the number of carbon atom in the molecule. त्या मॉलिक्यूल मधले कार्बन ऍटम असतात. n means okay. हे झालं फर्स्ट क्लासिफिकेशन. सेकंड क्लासिफिकेशन आपण बघणार आहोत अल्किन्स. एक मिनिट याचे एक्झाम्पल्स घेतो मी. एक्झाम्पल्स बघूया. एक्झाम्पल्स आता मगाशी घेतले तर CH4 इथं नंबर ऑफ कार्बन्स किती आहेत बघा बरं. नंबर ऑफ कार्बन इज इक्वल टू 1. पुट इनटू दॅट फॉर्म्युला. त्या फॉर्म्युल्यामध्ये जर टाकलं आपण n ची व्हॅल्यू 1 प्लस H2 into 1 plus 2 ओके याचा फॉर्म्युला. सो काय झालं CH4. सो नाव दिस इज अल्केन. नाव दिस इज इथं कार्बन एकच आहे ना मग पुट द व्हॅल्यू ऑफ n इज इक्वल टू 1. Cn means C1 plus this H2n. 2n means 2 into 1 that is 2 plus 2 4. The total value 4 झालं. So it is CH4. So CH4 मध्ये सगळे जे काही बॉन्ड असणार ते सिंगल बॉन्ड असणार. तसंच एक्झाम्पल दुसरं एक्झाम्पल आपण बघायचं ठरवलं. Second example is C2H6. Okay. Again here it is n is equal to 2. Put the value n is equal to CnH2n plus 2 मध्ये आपण n ची व्हॅल्यू 2 टाकू. With C2
2 into 2, 2 into 2 plus 2, that is equal to C2H2 into 2, 4 plus 2, that is 6. So this is ethane. This is ethane. याच्यात पण सिंगल बॉन्ड प्रेझेंट असणार सी सी. This is H, this is H, this is H, here it is H, here it is H, here it is. So तुम्ही बघू शकतात की in this whole molecule a single bond is there. Single bond is there. हे जे काही बॉन्ड बघतात हे सिंगल बॉन्ड आहे. दे आर नॉट मल्टिपल बॉन्ड्स, म्हणजे डबल बॉन्ड नाही असं आपण लिहितो ना, डबल बॉन्ड, ट्रिपल बॉन्ड वगैरे असं लिहित असतो ना बरेच मॉलिक्युल्स. सो दिस alkane molecules are always consist single bond. That's why they are saturated molecules. They are less reactive. Okay, हे झालं alkane. Now second classification आपण बघणार आहोत, that is alkenes. Alkenes. मग याच्यात they are unsaturated molecules. Unsaturated molecules. Unsaturated means म्हटलं की they contain multiple bonds. They contain multiple bonds. ओके, त्याच्यात मल्टिपल बॉन्ड प्रेझेंट असू शकतात. यांना ऑलिफिन्स पण असं म्हटलं जातं. त्यांना दुसरं नाव आहे ऑलिफिन्स. इथं ई एन ई दिसला की समजून घ्यायचे की त्याच्यात मल्टिपल बॉन्ड प्रेझेंट आहे. जिथं ए एन ई असेल, जसं दासला ए एन ई मीन्स सिंगल. ओके, हे काही हिंट्स आहेत तुम्हाला. ते हे पॅरेंट कंपाऊंडचे नेम त्याच्यावरून आपण आयडेंटिफाय करत असतो. मग आता याचं जनरल फॉर्म्युला काय? जनरल फॉर्म्युला आहे CnH2n. हा त्याचा जनरल फॉर्म्युला. आधीच्या याच्यापेक्षा 2 हायड्रोजन याच्यात कमी आहे. आधी प्लस होते, आता याच्यात प्लस नाही, डायरेक्टली रिमूव्ह केलं. वेअर अगेन हिअर इट इज वेअर n इज इक्वल टू नंबर ऑफ कार्बन ॲटम्स. ओके, नंबर ऑफ कार्बन ॲटम्स. आता आपण काही एक्झाम्पल बघूया. सपोज n ची व्हॅल्यू मी 2 टाकली, पुट द n इज इक्वल टू 2. याला मिनिमम कंडिशन n इज इक्वल टू, it has minimum condition, it has minimum condition that n is equal to 2. ओके, मिनिमम कार्बन याचे 2 पाहिजे, 2 पेक्षा जास्त असते. एका कार्बनवर हा ऑलिफिन होऊ शकत नाही. ओके, मग आता ह्या केसमध्ये n ची व्हॅल्यू जर आपण 2 टाकली, n is equal to 2, then C2H2 into 2, that is C2H4. C2H4, 2 हायड्रोजन कमी झाले. मग आता याचं स्ट्रक्चर आपल्याला असं देत आहे. Now here you can see that, here you can see, तुम्ही इथं बघू शकता, there is a multiple bond. Multiple bond आहे ना, so this is a double bond. A double bond आहे. And that's why they are unsaturated. जिथं डबल बॉन्ड, ट्रिपल बॉन्ड असेल, the molecule possesses unsaturation character. Similarly, जर सपोज आपण सेकंड एक्झाम्पल घेतलं, n is equal to 3 टाकू आपण, काय 3 टाकल्यानंतर काय होणार? So C3H2 into 3, that is equal to C3H6. This is known as propene. ओके, याला प्रोपेन म्हणणार. याला 2 कार्बन असल्यामुळे आपण इथिन म्हणणार, कारण हा अल्किन आहे म्हणून लास्टला जे काही ए वगैरे हे आपण रिप्लेस करतो. ओके, आता याचं स्ट्रक्चर बघूया. C3C ह्या केसमध्ये आपण याचं स्ट्रक्चर बघूया. सो हिअर इट इज 3 कार्बन मी दिले. त्याच्यानंतर हायड्रोजन किती आहेत? 6 हायड्रोजन. इथे एक हायड्रोजन दिला, इथे एक हायड्रोजन दिला, इथे एक हायड्रोजन दिला. ओके, आता डबल बॉन्ड जर दिले सपोज, याच्यात एक डबल बॉन्ड प्रेझेंट आहे ना, इथं हायड्रोजन, इथं नाही, हिअर इट इज. आता काउंट करू शकतात 6 हायड्रोजन. सो अशा पद्धतीचं त्याचं स्ट्रक्चर होऊ शकतं. So here it is again, you can see that this is a multiple bond, again a multiple bond, double bond present. So in this way we can classify. Now third classification is
third one is alkyne. Alkyne, again they are also unsaturated. They are also unsaturated. They are also unsaturated. But they contain a triple bond. They contain triple bond. They contain triple bond. Okay. मग याचा जनरल फॉर्म्युला आपल्याला लिहायचा आहे. जनरल फॉर्म्युला दॅट इज CnH2n minus 2. म्हणजे सुरुवातीचा जो फॉर्म्युला लिहिलाय आपण कुठे गेला, दिस फॉर्म्युला वेर इट इज दिस वन CnH2n plus 2. इथून जर अल्किन पासून जायचं तर 2 मायनस करायचं आणि याच्यापासून जर अल्काइन मिळवायचं असेल पुन्हा 2 मायनस करायचे. ओके, सो लास्टला आपण इथं फॉर्म्युला लिहिला CnH2n minus 2, where again here it is n is equal to number of carbon. Okay, याची पण मिनिमम कंडिशन आहे. मिनिमम कंडिशन याची पण अशी असणार आहे. मिनिमम कंडिशन n should be equal to 2 or greater than 2. Okay, n should be greater than equal to or greater than असायला हवं तरच ते आपण, कारण मल्टिपल बॉन्ड दाखवायचे असेल तर 2 एलिमेंट असणं गरजेचं आहे. ओके, सो 2 कार्बन असतील तरच मल्टिपल बॉन्ड, एका कार्बन मल्टिपल बॉन्ड दाखवू शकत नाही, म्हणून तशी कंडिशन ती दाखवली. आता ह्या केसमध्ये बघूया, या केसमध्ये आपण बघूया याचं एक्झाम्पल बघूया. n is equal to 2b1 फॉर्म्युल्यानुसार आपण बघू. हा जो फॉर्म्युला आहे आपण टाकू. So n is equal to 2 into H2 into 2 minus 2. Okay, so here it is C2H4 minus 2, that is equal to C2H2. This is the formula. Okay, and this is known as ethyne. Okay, alkyne आहे ना, YN आहे ना, लास्टला YN असेल तर ट्रिपल बॉन्ड असतो. आता याचे ट्रिपल बॉन्ड द्यायचे, 2 कार्बन आहेत मी असं लिहिले, ट्रिपल बॉन्ड आहे ना, हा एक ट्रिपल बॉन्ड राहिलेले हायड्रोजन एक इथं एक इथं लिहिले. सो दिस इज अल्काइन, याला आपण इथाइन म्हणू शकतो. दिस इज ऑल्सो नोन एज असिटिलीन, त्याला असिटिलीन पण. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल्स कन्सिडर करू शकता. ओके, आता त्यासाठी मी एक चार्ट लिहितो. सपोज आता एक चार्ट लिहून दाखवतो. दिस इज अल्केन, दिस इज अल्कीन, दिस वन इज अल्काइन. यांचा जनरल फॉर्म्युला पण लिहितो. CnH2n plus 2, CnH2n, CnH2n minus 2. ओके, एकदा आपण सिरियल नंबर घेऊया की कार्बनचे आहेत, तर मी सिरियल नंबर घेतो 1, here it is 2, this is 3. तुम्ही करायचं काय, एक्झाम्पल लिहायचं तुमच्या पद्धतीने. आता इथं n ची व्हॅल्यू जर सपोज आपण 1 घेतली, n is equal to 1, तर इथं काय स्ट्रक्चर आहे ते लिहायचं. n is equal to 2, इथं काय स्ट्रक्चर लिहायचं, n is equal to 3, n is equal to. ओके, मी एक स्ट्रक्चर लिहून दाखवतो. इथलं n is equal to 2, इथं n ची व्हॅल्यू 2 पुट अप करणार, दॅट इज C2, 2 into 2 4, 4 plus 2 6. तसंच इथं पण लिहिलं n is equal to 2, C2 H2 into 2 4, and here it is also n ची व्हॅल्यू पुट अप करायची, C2 H2 into 2 4 minus 2, that is 2. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे एक्झाम्पल्स तुम्ही लिहू शकता. ओके, आणि याचं स्ट्रक्चर काढायचं झालं तर तुम्ही स्ट्रक्चर लिहू शकता. मग अशी मी दाखवलं C डबल बॉन्ड C, this is H, this is H, C2H4 बरोबर, ट्रिपल बॉन्ड याचं स्ट्रक्चर C डबल बॉन्ड C, H H H H असं स्ट्रक्चर आहे. या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता ना. ओके, नाव कन्सिडर वन बाय वन. इथं कोणाला काही प्रॉब्लेम? येस, काही शंका? नो सर. ओके, समजताय ना? येस सर. गुड. येस सर. काही शंका असेल तर विचारू शकतो. आपण आता डायरेक्टली अल्केन घेणार आहोत. आधी आपण क्लासिफिकेशन बघितले, त्यांचे जनरल फॉर्म्युले मात्र नेहमी लक्षात ठेवायचे. हा जो चार्ट मी इथं लिहून दिला आहे तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये व्यवस्थित लिहायचा. याचे जनरल फॉर्म्युले, जनरल
तसंच हा अल्केनचा आहे, अल्काईनचा आहे. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या मॉलिक्युलचा, आता याचं एक नॉमेनक्लेचर लिहायचं झालं सपोज, इथं बघू शकता तुम्ही, इथं ए आणि इथं 2 कार्बन असल्यावर आपण त्याला इथेन म्हणतो. मग इथेन लिहिणार, इथेन लास्टला तुम्ही बघू शकता तिथं ए आणि आलाय. इथं पण 2 कार्बन आहेत, पण याचा फंक्शन ग्रुप लास्टला ई आणि, म्हणून इथं आपण दिस ए आणि इज रिप्लेस बाय ई आणि. तसंच लास्टला पण 2च कार्बन आहेत, म्हणून हा इथेनच आहे. पॅरेंट नेम त्याचे इथेनच आहे, पण फंक्शन ग्रुप वाय एन असल्यामुळे आपण आपण त्याला इथाईन लिहिणार, इथाईन. सो दिस इज द बेसिक डिफरन्स. फंक्शनल ग्रुपचे नाव लिहित असताना ते आपण पुढे बघणारच आहोत, पण नावावरून सुद्धा आपण फंक्शन ग्रुप फाइंड आउट करू शकतो. ई एन आहे म्हणून तो अल्काईन, वाय एन आहे म्हणून तो अल्काईन, आणि ए एन आहे म्हणून तो अल्केन, असं आपण वेगवेगळं प्रेडिक्शन करू शकतो. ओके, नाउ फर्स्ट वी आर गोइंग टू कन्सिडर द अल्केन. त्यातला पहिला क्लास आपण बघणार आहोत. अल्केनचं क्लासिफिकेशन आपल्याला करायचंय, आणि सॉरी नॉमिनलेचर करायचंय. So basically the alkynes are classified into 2 types depending upon the basic skeleton or chain present in the hydrocarbon. म्हणजे ह्या अल्काईनचं क्लासिफिकेशन हे 2 मेथडने केले जातं, पण ते कशावरने केलं जातं की त्याचं स्केलेटन असतं, स्ट्रक्चर असते. ओके, जसं ह्युमनचं स्केलेटन असतं तुम्हाला माहिती असेल. ओके, प्रत्येक गोष्टीला एक काहीतरी स्केलेटन असतं, डिपेंडिंग ऑन दॅट स्केलेटन इट कॅन बी क्लासिफाईड. ओके, मग तसंच अल्केन मध्ये पण क्लासिफिकेशन केलं जातं. क्लासिफाय depending upon basic skeleton or chain present in the hydrocarbon. ओके, ते हायड्रोकार्बन मध्ये कुठल्या टाईपची चेन प्रेझेंट आहे त्यानुसार त्याचं क्लासिफिकेशन करण्यात येतं. मग आता क्लासिफिकेशन कसं करण्यात येतं? फर्स्ट क्लासिफिकेशन आहे त्याचं, दॅट इज स्ट्रेट चेन or we can consider unbranched alkane. Second classification है that is branch alkane, branch chain alkane. Okay, हे 2 क्लासिफिकेशन आहे डिपेंडिंग अपॉन द स्केलेटन. कुठे ब्रँच आहे का, कुठे अनब्रँच आहे का, किंवा स्ट्रेट चेन म्हणू शकतो. मग इथे मी काही तुम्हाला एक्झाम्पल्स आधी घेतो, मग ते आपण त्यांचं बायफर्केशन करू. CH3, this is CH2, this is CH2, this is CH2, this is CH2. Okay, this is one example. Another example is that CH3, CH3. This should be CH3. Okay. Another one is CH3, CH. This is CH3. Here it is CH, CH3, and this one is CH3. Now in this example, तुम्ही आता हे example बघू शकता. The first example we are going to consider that is a straight chain. There is no any kind of branching. इथं कुठल्या प्रकारची branching तुम्हाला दिसत. So this is classified into the straight chain. त्याला कुठल्याच प्रकारची branching नाही. Okay, but in this case a chain is there, but a branch is there. This is a branching group. हा काय त्याचा branching group. So this one is classified under the branch chain alkane. Similarly, this is a straight chain, but it has 2 branches. It's a 2 branches. So again, it classified into the same class, that is branch. अशा पद्धतीने आपण जे काही ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स आहेत अल्केन मधले, we can classify into the straight chain as well as the branch depending upon the skeleton. तुम्ही बघू शकता ही व्हिज्युअली तुम्हाला दिसते की याचं स्केलेटन पूर्णपणे स्ट्रेट चेन आहे. देयर इज नो एनी काइंड ऑफ ब्रांच. ओके, अल्केन ग्रुप कुठे दिसत. बट in these two, हे जे काही remaining 2 example आहेत, in these 2 example we can see that they have a straight chain, but along with that they have different types of substituent or groups present in that chain. इथे एक methyl group आहे, so it should belong to the branch. Here it is, there are 2 methyl groups, so again we can call it as a branch. So अशा पद्धतीने आपण straight chain and branch chain classify करू शकतो. The first 4 straight chain alkane have non-systematic. ओके, जे काय पहिले 4 अल्केन आहेत या फॅमिलीमध्ये तुम्हाला माहिती असेल क्लासिफिकेशन अल्केनचं, जसं आपण N is equal to 1, N is equal to 2, 3, 4, 5, म्हणजे दिस इज द कार्बन वेल्थ ना. 1 असेल तर त्याला आपण मिथेन म्हणतो, राईट.
2 असेल तर त्याला इथेन म्हणतो, 3 असेल तर प्रोपेन म्हणतो, 4 असेल तर ब्युटेन म्हणतो, ओके, 5 असेल तर पेंटेन म्हणतो, 6 असेल तर हेक्सेन, 7 असेल तर हेप्टेन, लाईक दॅट. असं कंटिन्यू चालू असणार. 10 असेल तर त्याला डेकेन म्हणतात, ओके. 11 असेल तर त्याला अनडेकेन म्हणतात, 12 असेल तर डो डेकेन म्हणतात. सो डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इन द चेन दे कॅन बी क्लासिफाईड, ओके. त्यांचं नॉमिनलेचर आपण डिसाइड केलेलं आहे, राईट. The higher member with 5 or more carbon atoms are named systematically with the numerical prefix such as pent, hexane, heptane, etc. जे पहिले 4 आपण म्हटलो मगाशी बघितलं, हे जे काही फर्स्ट 4 आहेत, मिथेन, इथेन, प्रोपेन आणि ब्युटेन, हे जे काय आहेत हे नॉन सिस्टमॅटिक नेम नुसार त्यांचं क्लासिफिकेशन केलं जातं. आणि ज्या मॉलिक्युल्स मध्ये 5 किंवा 5 पेक्षा जास्त कार्बन असतात त्यांचं नेम मात्र सिस्टमॅटिकली केलं जातं विथ द प्रिफिक्स पेंटेन, हेक्सेन. ते नंबर ऑफ कार्बन नुसार क्लासिफाय करण्यात गेलं. तुम्हाला इथं ब्युटेन मधलं कुठं दिसतंय? मिथेन म्हटलं की 1 कार्बन कळतंय का? नाही कळत. इथेन म्हटल्यावर 2 कार्बन कळतं का नाही? प्रोपेन म्हटल्यावर कळतं का नाही? ब्युटेन म्हटल्यावर कळतं का नाही? पण पेंटेन म्हटलं की आपल्याला 5 कळतं. हेक्सेन म्हटलं की 6 कळतं. हेप्टेन म्हटलं की 7 कळतं, राइट? सो मोर दॅन 5 पेक्षा जास्त जे काही मॉलिक्युल्स मध्ये कार्बन असणार ते सिस्टमॅटिक नॉमिनलेचर. बट 1 to 4 is a non-systematic. Okay. सो नाव आता मी त्याच्याबद्दल काही जास्त बोलत नाही, तुम्ही लिहू शकता. मी 1 2 3 4 5 6 यांच्याबद्दल लिहिले. मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन, पेंटेन, 6 हेक्सेन, 7 हेप्टेन, राईट. 8 ला तुम्ही ऑक्टेन म्हणू शकता, 9 ला नोनेन म्हणतात, 10 ला डेकेन म्हणतात, पुन्हा पुन्हा तेच सांगतोय. 11 ला डेकेन आणि 12 ला डो डेकेन म्हणतात, बिकॉज दे आर द सिस्टमॅटिक. ओके. हे तुम्ही एक्झाम्पल्स बघू शकता किंवा सर्च करू शकता गुगल, किंवा होमवर्क म्हणून करू शकता तुम्ही. असे नेम मला लिहून पाठवतो. So the next one, the minimum number of carbon atoms to have branch in alkane is 4. This can be arranged into different ways. म्हणजे जर सपोज ब्रँच चेन आपल्याला बघायची असेल तर ब्रँच चेन साठी मिनिमम कंडिशन आहे की त्याच्यात 4 कार्बन असावेत. आता इथं बघू शकता, इथं बघू शकता तुम्ही की 3 कार्बन, दिस इज अ स्ट्रेच चेन 1 2 3. बट जर 4th कार्बन आपण एंट्री केली तर इट शुड बिलॉंग टू द ब्रँच. आता हे 4 कार्बन असलेले आपण बघूया. कार्बन CH3, CH2, CH2, this is CH3. Now you can see that there are 4 carbon atoms, 1 2 3 4. So it is a straight chain. It is a straight chain. पण जर सपोज यातला एक कार्बन जर मी असा अरेंज केला, CH3, CH, here it is CH3 and here it is CH3. So now you can see that there are again 4 carbon, 3 4. But one of the carbon atom is a branch. This should be a branch. म्हणून ब्रँच चेन अल्केन साठी जी काही मिनिमम कंडिशन आहे, ब्रँच चेन अल्केन साठी जी काही मिनिमम कंडिशन आहे, मिनिमम कंडिशन, इट शुड हॅव 4 कार्बन. त्याच्यात 4 कार्बन असले पाहिजे. 3 कार्बनवर तुम्हाला ब्रँच चेन मिळणार नाही. सो दिस इज नोन एज नॉर्मल ब्युटेन. याला नॉर्मल ब्युटेन म्हटलं जातं. आणि हा सबस्टिट्यूएंट असल्यामुळे याला आयसोब्युटेन म्हटलं जातं. ओके. क्लासिफिकेशन करा. Since both the compounds have molecular formula same, दोघांचा molecular formula जर calculate केला तुम्ही C4 and this is C4 and this is H10 असणार. Okay, 3 5 7 and 3 10. So C4H10, again here it is C4H10. So both the molecules having same molecular formula but they have different structure. म्हणून दोघांना काय म्हटलं जातं, दोघं काय आहेत एकमेकांचे आयसोमर्स. दोघं काय ते असो एकमेकांचे आयसोमर्स. सो आयसोमर्स मीन्स, आयसोमर कोणाला म्हणायचं की मॉलिक्युल्स having same molecular formula but different structural arrangement. Structural arrangement known as isomer.
म्हणून इथं तुम्ही बघू शकता की ह्याचा फॉर्म्युला हा स्ट्रेट चेन मध्ये जातो, हा ब्रांच चेन मध्ये जातो. But both the having same molecular formula, but the difference is that they have a different structure. So they are structural isomers. त्यांना तुम्ही structural isomer म्हणू शकता. Okay. So now, कारण जर दोन आयसोमर दिले तर ते सेम मॉलिक्युलचे आयसोमर दिले तर ते डिस्टिंग्विश करता यायला पाहिजे, म्हणून ते क्लासिफिकेशन करण्यात आलं. सो द हायड्रोकार्बन हॅव्हिंग 5 कार्बन ॲटम्स विल हॅव 3 आयसोमर. जर सपोज एखाद्या मॉलिक्युल मध्ये 5 कार्बन ॲटम असतात, 5 कार्बन ॲटम असतात, तर त्याचं क्लासिफिकेशन आपण बघायचं. 5 कार्बन देन त्याचे नंबर ऑफ आयसोमर्स आपल्याला बघायचे. सो त्याचे नंबर ऑफ आयसोमर 3, CH2, CH2, CH2. This one is a straight chain. You can see the numbering 1, 2, 3, 4. This one is half. Okay. Second isomer will be CH3. This is CH2. This is CH. One CH3 is there. Another CH3. You can see the numbering, that is again 1, 2, 3, 4. This one is 5 carbon. Okay. Third example will be that is CH3, CH3, CH3. This is CH3. So again you can 1, 2, 3. This is 4 and 5. So here it is the molecule which having 5 carbon atom. आता याचा molecular formula जर आपण calculate केला, so we can write down here, that is C5, 5 carbon atom, C5, and then this is 12. You count करू शकता, 3 plus 2 5 plus 2 7, 7 plus 2 9, and 9 plus 3 12. Here it is also C5H12. Here it is C5H12. So now you can call them as isomers. So you can call them, they are isomers. They are isomers because their structural formula is different. Their structural formula is different, but the molecular formula is same. But the molecular formula is same. This one is the molecular formula. This one is the molecular formula. Okay. म्हणून त्यांना तुम्ही structural isomers. So now here it is, you can 5 कार्बन आहेत ना, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, पेंटेन. This is a pentane. Okay. But here it is one substitution is there ना, एक substituent आहे, so it is known as isopentane. जसं मगाशी आपण isobutane लिहिलं बघितलं असेल, so here it is, you can consider this is one methyl group is there, so it is isobutane. Okay. Now more than एकापेक्षा जास्त substituent आहे त्याचे, so this is known as neopentane. This is known as neopentane. Here it is, you can see that pentane is a common name as well as the systematic name for the first compound. Isopentane is the common name but allowed by the IUPAC. As the number of carbon atom increases, the number of isomer increases very rapidly. तुम्ही बघितलं असेल, here it is, there are 4 carbon atoms, 2 isomers. Here it is 5 carbon atom, 3 isomers. So in a chain, as the number of carbon atom increases, जर एखाद्या chain मध्ये number of carbon atom increase होत गेले, then the possibility of number of isomer is going to be increases very rapidly. If a new prefix is used for each isomer, it will become impossible to remember them all. जर एखादा नवीन प्रिफिक्स त्याच्या समोर लिहिला तर आपल्याला ते आयडेंटिफाय करणं खूप डिफिकल्ट आहे किंवा लक्षात ठेवायला खूप डिफिकल्ट होणार. The only prefix which is retained is iso and it is used in the common name for all the compounds having single carbon chain on the carbon next to the end of the continuous chain. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या कार्बन चेन मध्ये एकच ब्रांच असेल तर त्याला आयसो म्हटलं जातं. एकच ब्रांच असेल, मग वेदर इट इज, आता इथं 5 कार्बन दिसतात, इथे एक मिथाइल ग्रुप आला तर एकच सबस्टिट्यूएंट आहे, सो इट इज आयसो. एकापेक्षा जास्त झालं तर त्याला आपण निओ म्हणू शकतो. ओके. अशा पद्धतीने आपण याचं नॉमेनक्लेचर करू शकतो. मग आता इथे एक नवीन प्रकार आपण कन्सिडर करणार आहोत, अल्किल रॅडिकल आपल्याला पाहायला. रॅडिकल कशाला म्हणतात, अल्किल रॅडिकल कशाला म्हणायचं. ओके. So now the alkyl radical is a group of atoms having an unused
valency which is obtained by removing hydrogen, removing a hydrogen from an alkane. It's scientific आहे, आपण थोडा सिम्प्लिफाय करू. ओके, सपोज हॅलो, येस, अल्काइल रॅडिकल आहे का अल्केन रॅडिकल आहे? अल्किल रॅडिकल आहे. अल्किल लिहून दाखव, मी पुन्हा क्लिअर लिहित होते. अल्किल रॅडिकल, दिस इज अल्किल, अल्किल ALKYL. ओके, आता हे एक्झाम्पल घेऊन समजू, तुम्हाला हे डेफिनेशन समजले नसेल काय नक्की त्याला काय म्हणायचं. आता जर सपोज आपण अल्केन कन्सिडर केला, अल्केन एखादा अल्केनचं नाव सांगा बरं, तुम्हाला माहिती असलेलं, आपण एक्झाम्पल घेतले बरोबर. एखादा अल्केनचं नाव सांगा. प्रोपेन. व्हेरी गुड, दिस इज अ प्रोपेन. मी आता याचा प्रोपेन म्हणजे 3 कार्बन असतात. मी याचा फॉर्म्युला येतो CH3H8, हा त्याचा फॉर्म्युला आहे. कारण मॉलिक्युलर फॉर्म्युला तुम्ही बघितला CnH2n+2. याच्या दुप्पट करायच्या कार्बनच्या आणि 2 ऍड करायचे. इथे आहे ना, दुप्पट करायचे आणि 2 ऍड करायचे. 3 असतील, 3 × 2 6 + 2 दॅट इज 8. हा त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला. आता याचा अल्किल रॅडिकल कसं करायचं आपण? याचा अल्किल रॅडिकल तयार करणं एकदम सिंपल आहे. यातला एक हायड्रोजन रिमूव्ह करायचा. यातला एक हायड्रोजन रिमूव्ह केला, C3H7 जर केला ना, तर त्याला प्रोपिल असं म्हटलं जाईल. सो दिस इज अल्किल रॅडिकल ऑफ प्रोपिल. याला प्रोपिल म्हटलं जाईल. लक्षात येतं का? इट इज व्हेरी सिम्पल. जो तुमचा अल्केन असेल ना, त्यातला एक हायड्रोजन रिमूव्ह करायचं. हे हा डेफिनेशन लक्षात ठेवा फक्त इथून. रिमूव्ह हायड्रोजन ॲटम फ्रॉम द अल्केन नोन ॲज अल्किल रॅडिकल. त्याला अल्किल रॅडिकल म्हणतो आपण. कुठलंही तुम्हाला वाटतं अजून दुसरं कुठलं, आपण मिथेनचं बघूया. मिथेन, ओके, हे मिथेन आहे. मिथेनचा फॉर्म्युला CH4 आहे. पण यातला जर एक हायड्रोजन रिमूव्ह केला तर त्याला मिथाइल असं म्हटलं जाईल. सो इन दिस केस यू कॅन से that ANE is replaced by YN. सो ANE is replaced by YN. कारण आपण काय लिहितोय, these are alkyl radicals ना, alkyl radicals. Here it is, this is alkyl radicals. मग इथला ANE आपण काय करतोय, रिप्लेस करतोय. कशाने? YN. सो यू कॅन सी दॅट इट इज व्हेरी सिम्पल. अल्किल रॅडिकल लिहिणं खूप सोपं आहे कुठल्याही मॉलिक्युलचं. अजून एखादं एक्झाम्पल सांगा तुम्हाला जे आठवत असेल, सांगा बरं काय. मी तर हा तर एक्झाम्पल घेतो. एक मिनिट, मी तर आता लिहितो, अल्केन्स लिहितो, म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे. अल्केन्स लिहू आपण. मी तर त्याचा अल्किल रॅडिकल कसं रॅडिकल. ओके, मी ते एक एक्झाम्पल घेऊया. काय नाव सांगितलं? बेन्झीन. सो बेन्झीन, बेन्झीन. ओके, बेन्झीनचा फॉर्म्युला आहे C6H6. ओके, हा अल्केन नाही, पण हा बेन्झीन अल्केन मध्ये घुसत नाही, कारण तिथं ए नाही. पण तरी सुद्धा त्याचा हायड्रोजन रिमूव्ह जर केला ना तुम्ही, तो बेन्झीन म्हणून काम करणार. C6H5. C6H5. आपल्याला अल्केन बघायचे. अल्केन म्हणजे कुठले? तुमचे इथेन, मिथेन, ब्युटेन, प्रोपेन. आपण ब्युटेनचं घेऊया. चला, ब्युटेनचा फॉर्म्युला आहे C4. याच्या डबल करायचं, +2 करायचं. C4 म्हणजे 4 + 4 × 2 8, 8 + 2 10. ओके, मग याचा ब्युटीन होणार. ब्युटीन झाल्यावर फॉर्म्युला काय होणार? C4H9. ओके, तसंच तुम्ही हेप्टेनचं कन्सिडर करू शकता. हेप्टेन C6, 6 × 12, 2 = 14. इथं हेप्टेन लिहिणार तुम्ही. इथं फॉर्म्युला C6H13. दॅट इज व्हेरी सिम्पल. हे खूप सिम्पल आहे, तुम्हाला समजते. ओके, अजून काही? हॅलो हॅलो. ओके, सर यातला हा, येस, क्वेश्चन विचारायचं होतं. विचार.
हेप्टेन म्हणजे C7 ना? व्हेरी गुड. मला तेच बघायचं होतं कोणाचं लक्ष आहे का. शाबास. So C7 means here it is C7, 7 into 2, 14 plus 2, that is 16. That 16. is 15. Very good. शाबास. चालेल. चलो मग आपण इथंच थांबूया. आता आपलं लेक्चर झालंय. तुमचं दुसरं लेक्चर.